नमस्कार, पार्वेताई रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत। आज मी बनवणार आहे हिरव्या मिरचीचं पंचामृत। हे नैवेद्याच्या ताटामध्ये पण असते आणि तुम्ही जेवणामध्ये साईडला पण घेऊ शकता, भातासोबत, पोळीसोबत, भाकरीसोबत पण खाऊ शकता। खूप अतिशय आंबट गोड तिखट चवीचं पंचामृत होते हे। तर त्यासाठी मी अर्धी वाटी हिरवी मिरची घेतलेली आहे। ही मिरची तिखट घेतलेली आहे। तुम्हाला तिखट जर आवडत नसेल तर कमी तिखट पण मिरची बाजारात भेटते, ती मिरची घेऊ शकता। त्यासाठी अर्धी वाटी गूळ, एक थोडंसं लिंबा एवढा चिंच भिजू घातलेला आहे पाण्यामध्ये। तीळ, शेंगदाणे हे मूठभर घेतलेले आहेत। जिरं, मोहरी, मीठ, तेल, 2-4 मेथीचे दाणे घेतलेले आहेत, हिंग आणि जिरं आणि धन्याची पूड घेतलेली। सुरुवातीला मी शेंगदाणे भाजून घेणार आहे। तर या ठिकाणी शेंगदाणे भाजलेले आहेत। आता यामध्ये हे तीळ टाकणार आहे, कारण तीळ लवकर भाजतात। या ठिकाणी झालेले आहेत तीळ पण भाजणं। आता हे तीळ आणि शेंगदाणे थंड करून घेणार आहे। थोडंसं तेल, त्यामध्येच तेल गरम झाले की मोहरी चांगली तडतडू द्यायची। थोडंसं जिरं, मेथी दाणे, हिंग आणि हे चिरून घेतलेल्या हिरव्या मिरच्या चांगला 1 मिनिट तरी तेलामध्ये छान परतून घ्यायचा। या ठिकाणी बघू शकता किती छान मिरच्या मस्त तेलामध्ये तळलेल्या आहेत। आता यामध्येच मी हे चिंचेचा आता यामध्येच गूळ, पण छान विरघळून घ्यायचा यामध्ये। मस्त आता मिरच्यांना खूप पाणी सुटलेलं आहे। आता हे पूर्ण आपल्याला शिजवून घ्यायचं आहे। तर यामध्येच मी धने जिऱ्याची पूड, हे मिक्स करून घेतलेलं आहे। त्यामध्येच आपलं हे पावडर केलेलं तीळ आणि शेंगदाणे हे पण मिक्सरला मी कुटून घेतलेले आहेत, हे पण यामध्ये टाकणार आहे। आता हे 2 मिनिटं शिजून घेणार आहे। यामध्ये आता चवीनुसार मीठ पण चांगलं मिक्स करून घ्यायचं। अशा प्रकारे पंचामृत झालेलं आहे। हे थोडंसं पातळच ठेवायचं, हे नंतर पुन्हा थंड झाल्याच्या नंतर परत घट्ट होते। तर अशा प्रकारे पंचामृत मी डिशमध्ये काढून घेतलेलं आहे। खूप छान लागते हे चवीला, नक्की एकदा करून बघा। व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, शेअर करा आणि माझे व्हिडिओ जर खरंच तुम्हाला खूप आवडत असतील तर माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा।